नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मंडळी, आता मी आहे कणकवलीतील वागदे येथे मुंबई गोवा हायवे NH66च्या बाजूला। तर या ठिकाणी आपल्या कणकवलीमध्ये एक युनिक नवीन प्रकारचे असे कन्सेप्टचं हॉटेल चालू झालं आहे, NH66 फूड गॅरेज। तर खास ते आम्ही पाहण्यासाठी आलो आणि तुम्हाला देखील त्या हॉटेलचा रिव्ह्यू देणार आहोत, प्लस जेवणाची टेस्ट वगैरे कशी आहे ते देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत। तर आता सकाळचे 10:30 वाजलेत आणि आम्ही आलो आहे। तर आता बघूया हे हॉटेल कोणत्या प्रकारचे, एक वेगळी संकल्पना घेऊन आपल्या सिंधुदुर्गामध्ये एक नवीन हॉटेल चालू केलं आहे। तर आपण ते आता बघूया। NH66 फूड गॅरेज, वागदे, कणकवली। सध्या सिंधुदुर्गामध्ये प्रगतीपथावर असलेले मुंबई गोवा हायवेचे काम आणि निसर्ग सुंदर अशा सिंधुदुर्गातील पर्यटकांचा वाढता लोंढा, हे सर्व गोष्टी लक्षात घेता श्री अनिकेत गुरव यांच्या संकल्पनेतून गड नदी किनारी NH66 फूड गॅरेज हे हॉटेल सुरू करण्यात आलेलं आहे। हॉटेलमध्ये प्रवेश करताच समोरील दृश्य बघून गॅरेज थीम या संकल्पनेचं वेगळंपण आपल्या लक्षात येतं। त्याचबरोबर मेन काउंटरवरील ही टमटमची प्रतिकृती बघून लहानपण आठवल्याशिवाय राहणारच नाही। येथील हवेशीर वातावरण, प्रत्येक वस्तूची केलेली नीटनेटकेपणाने मांडणी आणि येथील स्वच्छता, हे बघून मन अतिशय आनंदित होतं। या हॉटेलमध्ये सर्वात आकर्षण असणारे चेतक स्कूटर आणि मारुती 800। चेतक स्कूटरची टेबल व्यवस्था आणि त्याचबरोबर मारुती 800ची बैठक व्यवस्था, हे सर्व बघितल्यावर या ठिकाणी बसून जेवणाचा आनंद घेण्याचा मोह कोणाला आवरला तर हे नवलच। गाड्यांसोबत या ठिकाणी सर्व गाड्यांचे पार्ट्स देखील भिंतीवर लावण्यात आलेले आहेत। इतर जिल्ह्यामधून सिंधुदुर्गमध्ये येणाऱ्या पर्यटकांचा विचार करता या ठिकाणी प्रत्येक टेबलाला विशिष्ट असा RTO नंबर दिलेला आहे। MH12 पुणे, MH06 रायगड, MH09 कोल्हापूरकरांसाठी खास फॅमिली डायनिंग, आपल्या लाडक्या सिंधुदुर्गकरांसाठी खास भव्य अशी मारुती कार, MH04 ठाणेकरांना देण्यात आली आहे ही चेतक स्कूटर आणि MH02 मुंबईकरांसाठी ही खास जागा ठेवण्यात आली आहे। अगदी हॉटेलच्या मेन्यू कार्डमध्ये देखील संपूर्ण गॅरेज थीमचा वापर करण्यात आलेला आहे। आपल्या पोटाच्या इंजिनसाठी लागणारा इंडियन मेन कोर्स व्हेज यामध्ये सर्व समावेश केलेला आहे। त्याचबरोबर या ठिकाणी इथे सर्व सिम्बॉल्स, त्याच्यानंतर स्पेअर पार्ट्स नॉनव्हेजमध्ये याचा देखील इथे समावेश केलेला आहे। आणि त्याच्यानंतर चायनीज मेनू, हे लुब्रिकंट ऑइल, त्याचबरोबर कार कुलंटसाठी आईस्क्रीम देखील आहे ऑप्शन। सकाळी 10:30 वाजता आम्ही हॉटेलला व्हिजिट दिल्यामुळे आम्ही फक्त नाश्ता करून इथून आम्ही आमच्या पुढच्या कामासाठी निघालो। तर आम्ही नाश्त्यामध्ये कांदे पोहे ऑर्डर केलेले, अतिशय उत्तम अशी कांदे पोह्यांची चव होती। त्याचबरोबर चहासुद्धा घेतला। तर मंडळी, येथील मुख्य जेवणाची जी चव आहे त्याचा व्हिडिओ आपण वेगळा बनवणारच आहोत। येथील वेगळा असणारा वॉश बेसिन हा देखील या गॅरेज संकल्पनेचा एक मूळ भाग आहे। तर मित्रांनो, अशा ह्या आगळ्या वेगळ्या हॉटेलची माहिती आपण या हॉटेलचे मालक गुरव काका यांच्याकडून घेणार आहोत। आपण आता आलो NH66 फूड गॅरेजच्या इथे। तर या ठिकाणी या हॉटेलचे मालक गुरव काका आहेत। तर आपण त्यांच्याकडून या कन्सेप्टची आणि हे हॉटेल चालू करण्यामागची जी कल्पना आहे तर त्याबद्दल आपण माहिती घेऊया। नमस्कार गुरव काका, सुवर्ण कोकणमध्ये तुमचं स्वागत आहे। नमस्कार। तर काका, मला सांगा, हे हॉटेल चालू करावं असं तुम्हाला का वाटलं? म्हणजे ही नवीन एक वेगळी संकल्पना कुठून आली डोक्यात? प्रथमच सांगायला आनंद वाटेल की या सिंधुदुर्गामध्ये मी गेली अनेक वर्ष पर्यटनच्या माध्यमातून काम करत आहे। पर्यटनाचं काम करत असताना सिंधुदुर्गात मी सुद्धा भारत दर्शन म्हणून माझ्या सिंधुदुर्गातल्या पर्यटकांना भारत दर्शन घडावं ह्या दृष्टिकोनातून सुद्धा माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या टूर आयोजित करत आहे। आणि गेल्या लॉकडाऊनच्या काळामध्ये माझा व्यवसाय पूर्ण ठप्प झाला। ठप्प झाल्यानंतर माझा मुलगा सुद्धा हा पर्यटन व्यवसायाशी निगडीत असून तो सुद्धा या पर्यटन व्यवसायाशी काम करतो। त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे
आणि दोघांचाही आमचा व्यवसाय ठप्प झाल्यामुळे त्याच्या डोक्यात एक अशी कल्पना आली की पप्पा माझ्याकडे काही एक असे विजन्स आहेत आणि तो शिकलेला असल्यामुळे त्याला बरीचशी याच्यातली कल्पना होती. त्याने हे व्हिडिओज वगैरे मला शेअर केले. मला त्यांनी समजावून सांगितलं की पप्पा आपल्या सिंधुदुर्गामध्ये ही अशी गॅरेज थीम म्हणजे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ आपण अशी एक कन्सेप्ट जर केली तर आपल्याला इथे त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि ह्या दृष्टिकोनातून मुलाकडनं मी ते सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. माझे भाऊ माझा कुटुंब आम्ही सगळं एकत्र बसलो आणि त्याला आम्ही पुश केलं. त्यानंतर पुढे जाऊन आम्ही जागा शोधण्याचं काम केलं. जागाही अनासाही आम्हाला मिळाली इथे आणि नंतर बँकेकडे जाऊन आम्ही हा प्रोजेक्ट त्यांना सादर केला. बँक मॅनेजरनाही खूप आनंद वाटला की प्रथमच ही कन्सेप्ट आपल्या सिंधुदुर्गामध्ये होते आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आणि त्यानंतर लोन पास झाल्यानंतर आम्ही ही हॉटेल्सचं काम सुरू केलं. मला आता तुम्ही सांगा की हे कोणत्या कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे सगळं बनवलेलं आहे? हे आहे काउंटर. हां. आता लोकांना बघण्यासारखं म्हणजे एक आनंद वाटतोय की बाहेरून जर एखादी व्यक्ती आली तर त्यांना मिनी डोर जे आपल्या जो टमटम आहे त्या टमटमचं एक समोरचा जो भाग असतो तो आहे. पण पुढे जर येऊन जर बघतील तर त्यांना ते या ठिकाणी ते काउंटर दिसतं. बरोबर. कॅश काउंटर म्हणून या ठिकाणी त्याचा उपयोग आम्ही केलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण आलो तर हे बॅरल आहे आणि सांगायला आनंद वाटतो की ह्या बॅरलपासून एक सिटिंग कन्सेप्ट ही कशी असते ही आम्ही या ठिकाणी तयार केलेलं आहे. दुसरी गोष्ट हे बॅरल कटिंग करणं ह्याला सीट्स करणं हे सगळं स्वतःहून आम्ही आमच्या घरी हे काम केलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण आल्याच्यानंतर एक चतक आहे. ही चतक म्हणजे एक जुनी चतक आहे. ही आता काही मिळत नाही आपल्याला पण ती एक आम्ही भंगारमधून त्या ठिकाणी घेतली आणि त्याचंही सुद्धा एक सुंदर असं टेबल या ठिकाणी बनवलेलं आहे. आता जे माझे ग्राहक येतात या ठिकाणी ते ह्या इथे बसून जेवणाचा चांगल्या प्रकारे ते आस्वाद घेत आहेत. मुलांनाही त्या प्रकारे त्यांना एक चांगला आनंद मिळालेला आहे. त्यानंतर पुढे आपण आलो तर ही एक 4 व्हीलर आहे आणि या 4 व्हीलरचा आम्ही टाकाऊची 4 व्हीलर होती त्या टाकाऊपासून आम्ही टिकाऊ आणि पर्यटकांना कसं आकर्षित करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही ह्याचं काम केलेलं आहे. आज सुद्धा इथे पर्यटक जे येतात ते आनंद घेण्यासाठी इथे आवर्जून इथे बसलेले असतात. त्यानंतर भिंतीवरती जे आज आम्ही हे जे पार्ट्स लावलेले आहेत एकदा जेवायला बसल्याच्या नंतर माझे जे पर्यटक आहेत माझे जे कस्टमर्स आहेत त्यांना एक आपल्या गाडीमध्ये काय पार्ट्स असतात याची जाणीव असणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून ते पार्ट्स लावलेले आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे परत एक आकर्षक म्हणजे आपण जे RTOचे इथे नंबर दिलेले आहेत MH07, MH04, MH02, MH012, MH06, MH08, MH09 असे जो ज्या दुसऱ्या राज्यातून जो जिल्ह्यातून पर्यटक येतो त्या ठिकाणी तोही आनंदित होतो. अरे माझ्या जिल्ह्याचा इथे या लोकांनी RTO नंबर लावलेला आहे आणि स्वतःहून ते आपल्या टेबलवरती बसण्याचा जास्त करून ते प्रयत्न करतात आणि त्याप्रमाणे ते फोटो सेशन घेतात. त्याचप्रमाणे हे जे आम्ही रोप्स लावलेले आहेत हे रोप्स जे आहेत हे रात्रीच्या वेळेला एवढे सुंदर अतिशय लाईट्स या ठिकाणी प्रकाशित देतात आणि त्यामुळे इथलं एक वेगळं आकर्षण असतं. त्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर आम्ही हा आहे सर्वात म्हणजे या गॅरेज थीमचं महत्त्वाचा भाग म्हणजे बेसिन. लोक जेवून झाल्यानंतर जे हात धुवायला येतात ती हात धुण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक अशी कन्सेप्ट केलेली आहे. हे टाकाऊ टायर आहेत आणि ह्या टाकाऊ टायरापासून आम्ही ह्या ठिकाणी त्याचं बेसिन तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन आम्ही जे पाणी घेण्यासाठी जो नळ असतो त्या नळाच्या माध्यमातून आम्ही पेट्रोल जो भरतो त्या पेट्रोलच्या माध्यमातून हे असं पाणी येतं आणि लोकांना त्याचं खूप आकर्षण वाटतं. बरोबर. आणि अशा पद्धतीने हे बेसिन या ठिकाणी आम्ही बनवलेलं आहे. आणि अजून काय सुविधा आहे तुमच्या हॉटेलमध्ये? या ठिकाणी आमच्याकडे अजून नवीन संकल्पना आम्हाला या ठिकाणी करण्याची आहे. थोड्या दिवसात 1-2 दिवसात इथे या ठिकाणी रिक्षासुद्धा येईल. एक मुलांना एक आकर्षक असतं त्याप्रमाणे इथे या ठिकाणी आम्ही एक प्रोजेक्टरसुद्धा बसवलेला आहे की उद्या IPS असतील किंवा संध्याकाळच्या वेळेला लोकांना एक टाईमपास म्हणून म्हणजे विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी त्याचा आनंद घेता येतो. आणि त्याप्रमाणे खाली जर तुम्ही पाहिलात तर ह्या ठिकाणी रोडचं आम्ही एक हे दाखवलेलं आहे. आज आपल्याकडे कोकणामध्ये NH66 हा एक उत्कृष्ट असा रोड या ठिकाणी झालेला आहे. मग त्या रोडचं आम्ही थोडीशी कन्सेप्ट दाखवलेली आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे. एका ठिकाणी गोवा आणि एका ठिकाणी मुंबई अशा पद्धतीचं हे दाखवलेलं आहे. प्रथम सांगायला मला आनंद वाटेल की आपण या रेस्टॉरंटमध्ये आल्याच्यानंतर गॅरेज NH66 गॅरेज थीम या रेस्टॉरंटला आल्याच्यानंतर आम्ही इथे असं ठरवलेलं आहे की माझ्या या रेस्टॉरंटमध्ये आल्याच्यानंतर माझे जे ग्राहक आहेत माझे जे पर्यटक आहेत ते कुठल्याही गोष्टीमुळे परत जाता कामा नये म्हणून ह्या ठिकाणी आम्ही पूर्णतः इंडियन, पंजाबी, तंदुरी, चायनीज, कॉन्टिनेंटल्स, मालवणी
हे सर्व पदार्थ या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि देतोही आहे. त्यानंतर पुढे जाऊन जर पाहिलं तर आपल्या कोकणातलं एक वैशिष्ट्य आहे की सर्वात म्हणजे इथले मासे खाण्याची जी लोकांची पद्धत आहे ती एक चांगल्या प्रकारचे घरगुती जेवण माशाचं या ठिकाणी देणार आहोत. दुसरी गोष्ट आहे की बऱ्याच ठिकाणी जर आपण हॉटेलमध्ये गेलो तर त्या ठिकाणी सारांश म्हणजे मिसळ वगैरे अशा पद्धतीचं हे मिळतं. तर ह्या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त लोकांना घावणे, त्याच्यानंतर मालवणी कोंबडी वडे, त्याच्यानंतर तांदळाच्या भाकरी, नाचण्याची भाकरी आणि हे देण्याचा आम्ही ह्या ठिकाणी आज प्रयत्न करतो आहे. आणि ह्या गोष्टीला आता 15 दिवस मला हे रेस्टॉरंट ओपन करून झालं, परंतु मला चांगलं ह्या ठिकाणी आज प्रसिद्धच मिळतो आहे. माझी सर्व ग्राहकांना, माझ्या जिल्ह्यावासियांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी एकदा आवर्जून यावं आणि ह्या रेस्टॉरंटला भेट द्यावी आणि आपले आशीर्वाद आम्हाला द्यावेत, हीच नम्र विनंती. हो, नक्कीच सर. या फूड गॅरेजमधील जेवणाचा व्हिडिओ आम्ही लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर मंडळी, सुवर्ण कोकणचा हा गॅरेज स्पेशल एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला तुमच्या प्रतिक्रियांमार्फत नक्की कळवा. त्याचबरोबर ह्या हॉटेलला एकदा नक्की भेट द्या आणि येथील जेवणाची चव चाखा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच सिंधुदुर्गातील, कोकणातील आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.